खून गई पीने में, तो राम मंदिर या बावरी का पक्ष नहीं फैलाई हूँ। घायल भारत चीख रहा है, चीख सुनाने आई हूँ। अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व इथे बसलेले माझ्या मित्र मैत्रिणी, माझ्या भाषणाचा विषय आहे माझ्या स्वप्नातील भारत। हो मित्रांनो, भारत, माझा भारत लाखो करोडो भारतीयांच्या नसा-नसात आणि रक्ताच्या थेंबा-थेंबात इथल्या प्रत्येक भारतीयाचा जगण्याचा श्वास असलेला असा माझा भारत। पण एकेकाने सोन्याचा धूर निघत असलेल्या माझ्या भारत देशाला कुणाची दृष्टी लागली आणि उष्णता, भ्रष्टाचार, गुन्हेगारी, बेकारी, गरिबीने समृद्ध संपूर्ण भारत देशाची वाट लागली आणि वृक्ष देण्याची वेळ सहयोगाकडे। माझ्या स्वप्नातील भारत देश किती सुंदर कल्पना आहे। कसा असेल मित्रांनो माझ्या स्वप्नातील भारत देश? माझ्या स्वप्नातील भारत देश हे शरीराने संपन्न आणि नीतिवंत असलेला सच्चा देशभक्त, ज्या राष्ट्राचे चारित्र्य श्रेष्ठ असते तेच राष्ट्र श्रीमंतही, ज्या राष्ट्राचे चारित्र्य श्रेष्ठ असते तेच राष्ट्र श्रीमंतही असते, जिथे समजुती प्रामाणिकपणा असतो ते देश जगाचा नंबर 1 देश। अगदी असाच असेल माझ्या स्वप्नातील भारत देश, गुणवत्तेचा, सच्चा देशभक्ताचा, निष्ठावंताचा। पण मित्रांनो, आपल्या भारताची अवस्था फार वाईट झालेली आहे। शाब्दकालिक कला, जातीव्यवस्था देश अशी आपल्या भारताची घोषणा उडत, उलट कल्याण सुभेदार सुनेला गाठी जोड घेऊन पाठवताना छत्रपती शिवाजी महाराज म्हटलेले, अशीच आमची यारी असते सुंदर गर्भवती, आम्ही सुंदर झालो असतो उमगले छत्रपती। हे शब्द प्रत्येक करण्यासाठी योग्य ठरतील आणि ते कसे वागतील अशी माझी स्वप्न आहे। माझ्या स्वप्नातील भारत घडण्यासाठी मी तमाम भारताच्या रक्ताचे आग्रह करते। तुमच्या मनगटात ताकद आहे यालाही कवे देण्याची, तुमच्या मनगटात ताकद आहे यालाही कवे देण्याची, तुमच्या नजरेत सलाम आहे मृत्यूलाही गावण्याची। अरे पुन्हा एकदा आव्हानाला बोलवण्याचं आव्हान द्या आणि तुमच्या माझ्या सर्वांच्या भारत देशात पुन्हा एकदा सोन्याचा धूर मिळू द्या, पुन्हा एकदा सोन्याचा धूर मिळू। जब बूढ़ी माँ अपने बेटे चितौड़ा देखकर बोली, साहब आप तो भट्टी में 1 इंच भी कम नहीं लेते, मैं आधा शरीर कैसे लूं। जब बूढ़ी माँ अपने बेटे के चितौड़ों को देखकर बोली, साहब आप तो भट्टी में 1 इंच भी कम नहीं लेते, मैं आधा शरीर कैसे लूं। तब जवान से शरीर की आवेदना चिक चिक कर बोली, प्यार भी भरपूर गया माँ का सिंदूर गया, प्यार भी भरपूर गया माँ का सिंदूर गया।